हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला दुसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला आहे दुसरा अध्याय, आपला दुसरा दिवस. आपण श्री श्री राधा गोविंद यांना प्रणाम करूया. त्याच्यानंतर आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सर्वात शेवटी सर्व कृष्ण सेवक ज्यांच्या अविरत सेवेमुळे आजचं ही आपली 38वी बॅच आहे. आणि त्यांच्या सेवेमुळेच हा जो ऑनलाईन भगवद्गीतेचा उपक्रम आहे, जो नामनिष्ठ दास प्रभू यांनी सुरू केलेला आहे, तर तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर त्या सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. अध्याय सुरू करण्यापूर्वी मला एक सांगू शकाल का की काल आपण काय शिकलो? हरे कृष्ण. कोणाला आठवतंय? हँड रेस केलेले आहेत. कोणी केला आहे हँड रेस? अच्छा, हा पहिले मैथिली माताजी आहे. हरे कृष्ण माताजी, बोला. हरे कृष्ण. मला तुमचा आवाज नाही येते माताजी. मला नाही, मला खरंच येत नाही आवाज. मी दुसऱ्या हा, आपण दुसऱ्यांना संधी देऊया. सुनंदा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण कालच्या धर्मक्षेत्र, दिव्य रथ आणि कपिल ध्वज, शंखनाद आणि गांधी व्यक्त जीवनाची
जीवन मोक्ष एकादशी या दिवसापासून ते आपलं युद्ध सुरू झालं होतं आणि युद्धामध्ये आपण अर्जुन आणि दुर्योधन हे समोरासमोर आल्यानंतर अर्जुनाची जी अवस्था झाली ती अवस्था आपण बघितली होती. खूप छान माताजी, हरे कृष्णा. अजून एक हात हँड रेज होता मगाशी. अवनी माताजी, हरे कृष्णा. अवनी माताजी, हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा बोला. काल आपण विषाद योग पाहिलेला होता, ज्यामध्ये सर्वजण धर्मक्षेत्र म्हणजे कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकमेकांसमोर होते. जसं अर्जुनाने आपल्या सर्व नातेवाईकांना पाहिल्यानंतर तो आधी युद्धासाठी तयार होता, पण नंतर प्रत्येक नातं त्याला जसं आपलं वाटायला लागलं तसा तो युद्ध सोडण्याच्या विचारासाठी त्याचं मन अस्तव्यस्त होऊ लागलं. तर त्यांनी तेव्हा ठरवलं की मी युद्ध करणार नाही, कारण की माझीच माणसं आहेत, त्यांना मी कसं युद्धात हरवू किंवा मारू. आणि तिथून मग त्यांनी श्रीकृष्णाला प्रश्न विचारायला सुरुवात केली. हरे कृष्णा. खूप छान, खूप हरे छान. कृष्णा. हरे कृष्णा. चॅट बॉक्स मध्ये सुद्धा उत्तर आलेलं आहे, अर्जुन विषाद योग. खूप छान. कालचा आपला अध्याय होता अर्जुन विषाद योग. आजचा आपला दुसरा अध्याय आहे. दुसऱ्या अध्यायाचं जर आपण बघितलं, भगवद्गीतेच्या पुस्तकात नाव असेल, तुम्ही कधी वाचलं असेल तर तुमच्या घरात जी भगवद्गीता आहे त्याच्यामध्ये सांख्य योग असं नाव दिलेलं आहे. हो बरोबर. पण जेव्हा आपण प्रभुपाद यांची भगवद्गीता आपण वाचतो किंवा घेतो, तेव्हा त्याच्यामध्ये दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. आता सारांश या शब्दाचा अर्थ काय? तर आपल्या बोलीभाषेत आपण समरी वगैरे म्हणतो की नाही. सारांश म्हणजे काय, की आता याच्यात गीतेचा सारांश असं नाव देण्याचं कारण असंच आहे, की आपण जे आता अर्जुनाला जे काल अर्जुनाने त्याची जी व्यथा म्हणा किंवा त्याचं जे वैषण्य जे आहे, ते कुठेतरी भगवंतासमोर मांडलेलं आहे. आणि मग भगवंत त्याच्यावर त्यांना काहीतरी ज्ञान देत आहेत किंवा काही सांगणार आहेत. तर ते जे काही सांगणार आहे, जे काही 18 अध्यायामध्ये आलेलं आहे, तर त्याची कुठेतरी सुरुवात म्हणा किंवा त्याचा सगळ्या गोष्टींचा सारांश जो आहे, की इथे फक्त मुद्दे मांडले आहेत आपण असं म्हणू शकतो. आणि मग प्रत्येक मुद्द्यावर एक सेपरेट अध्याय आहे असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून ह्या अध्यायाचं नाव प्रभुपाद यांनी गीतेचा सारांश असं ठेवलेलं आहे. आपण लगेच पुढे जाऊया. मग कालच्या अध्यायात आपण बघितलं, थोडक्यात उजळणी करूया, की कालचा अध्याय होता अर्जुन विषाद योग. त्याच्यामध्ये आपण पाहिलं, की दोन्ही सैन्य समोरासमोर उभे होते आणि सैन्य लढाईसाठी उभे राहिल्यावर धृतराष्ट्र यांच्या दालनात बसलेले संजय यांना दिव्यदृष्टी मिळालेली आहे आणि ते धृतराष्ट्र त्यांना प्रश्न विचारत आहेत, की किम कुर्वत संजयः, काय करता आहेत माझी पुत्र आणि पांडवांची पुत्र काय करता आहेत. एकीकडे युद्धभूमीवर दुर्योधनाच्या मनामध्ये एक साशंकता आहे, एक भीती आहे, जी धृतराष्ट्राच्या मनातही आहे. आणि ती भीती असण्याचं कारण काय आहे, की ती जी 9 कारणं आपण काल जे पाहिले, की कपिध्वज जसं आता माताजींनी सांगितलं, उल्लेख केला, त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती. साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासोबत आहे. जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, तिथे भाग्यलक्ष्मी असेल. त्यांच्याकडे पशुपतीपास्त्र होतं, दिव्य रथ होता आहे. त्या रथावर कपिध्वज आहे. त्यक्त जीविता हे 1 नाही, 2 नाही, तर 9 कारणं होती. आणि परत ते एक क्षेत्र काय होतं, तर ते धर्मक्षेत्र होतं. ती एक पावनभूमी होती. आणि त्या क्षेत्राचा किंवा त्या त्या परिस्थितीचा कुठेतरी आपल्या मुलांच्या मनावर काही परिणाम होतोय की काय? किंवा ते आपल्या युद्धापासून परावृत्त होत आहेत की काय? अशी कुठेतरी भीती, अशी कुठेतरी साशंकता धृतराष्ट्राच्या मनात होती आणि म्हणून विचारतायत की ते युद्धभूमीवर काय सुरू आहे? एकीकडे शंखनाद होतो आहे आणि शंखनाद असा झाला की नभश्च पृथिवी चैव, म्हणजे नभ आणि पृथ्वी असं दंडवून गेलं होतं. असा जो शंखनाद झाला. आणि दुसरीकडे अर्जुनाला निरीक्षण करायचं आहे सैन्याचं, की आपण कशी रणनीती आखायची, पुढे कसं युद्ध करायचं. पण रणनीती कसली हो? जेव्हा पुढे-पुढे सरता आहे, जसा रथ पुढे-पुढे जातो आहे, की आपलेच पितामह, आपलेच गुरु, आपलेच बंधू, 1 नाही, 2 नाही, 100 भावंड आहेत समोर. सगळे नातेवाईक आहेत, काका आहे, मामा आहे, जे ज्येष्ठ, श्रेष्ठ सगळे आहेत तिथे. आणि म्हणून अर्जुनाच्या मनाची अवस्था जी होती, ती आपण डळमळीत अवस्था म्हणतो, दोलायमान अवस्था झाली. आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये 5
गोष्टी तयार झाल्या किंवा युद्ध न करण्यासाठी ते भगवंताला 5 कारणं सांगता आहेत. मग ती 5 कारणं आठवतायत का? हरे कृष्ण. एका मिनिटात सांगा, नाहीतर मग मी सांगते. नाही आठवली तरी चालेल. सुनंदा माताजींनी हँड रेज केला आहे. हां, माताजी बोला. हरे कृष्ण. करुणा, आनंद ही कौटुंबिक परंपरा, असमंजसपणा म्हणजे गोंधळ झाला होता. खूप छान माताजी, खूप छान. माताजींनी सगळी कारणं सांगितली, की आपण बघूया की करुणा, आनंद नाही. एक पाप राहिलं पाप त्याच्यामध्ये, हो, हो. पाप राहिलं. पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस्य. तर ही 5 कारणं कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये म्हणजे युद्ध न करण्यासाठी, की त्यांना असं वाटतं की मी का युद्ध करू? मी का युद्ध करू? आणि मग ते एक-एक कारणही सांगतायत, की त्याच्यावर त्यांच्या कारणावर ते स्पष्टीकरणही देत आहेत, की भगवंता मी कसं हे माझेच आहेत आणि म्हणून ती करुणा भावना, ती दया भावना निर्माण झालेली आहे. यांना मारून मी राज्य कसं स्वीकारू किंवा कसा त्याचा उपभोग घेऊ आणि ॲट व्हॉट कॉस्ट म्हणजे माझ्या म्हणजे मी आनंद साजरा करणार किंवा मी त्या राज्याचं सुख कोणासाठी, कोणाच्या ह्याच्यावर की यांच्या मृत्यूशय्येवर तो आनंद लुटणार, तर ते कसं शक्य आहे? परत हे माझे गुरु आहेत, हे माझे आजोबा आहेत, हे माझे नातलग आहेत, हे माझी भावंड आहेत. हरे कृष्ण कोणाचा तरी माईक सगळ्यांनी आपला माईक थोडा लक्ष ठेवा. आणि त्याच्यानंतर मग मला पाप लागेल का? हा कुठेतरी मनामध्ये शंका आहे. मग माझ्या कुटुंबाचं काय होईल? कौटुंबिक परंपरेचं काय होईल? आणि हा सगळं एक नाही, अनेक नाही, सगळे विचार आणि मग त्या विचारांचा कोलाहल झाल्यामुळे योग्य-अयोग्याची जाण नाही आहे आणि म्हणून असमंजस्य, म्हणून तो गोंधळ उडालेला आहे. हे कुठेतरी काल आपण पाहिलं आहात. पण आजच्या अध्यायात बघूया. मग आजच्या अध्यायावर जे अर्जुनाचे प्रश्न आहेत किंवा काय, तर आजपासून अजून भगवद्गीता सुरू झालेली नाही आहे. पण आजपासून भगवंत कुठेतरी ज्ञान द्यायला सुरुवात करतील आणि तेव्हा तेव्हा आपल्याला अ, काय आपल्याला आजच्या अध्यायात बघायचंय ते बघूया. जे मुद्दे आज मांडतायत भगवंत, त्याच्यामध्ये करुणा हा जो पहिला प्रश्न होता अर्जुनाचा, तर त्याच्यात कुठेतरी ज्ञानाचा प्रकाश, ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आहे भगवंतांनी. आनंद नाही. मग आनंद का नाही? मग भगवंत सांगतायत कर्मकांड म्हणजे काय नेमकं ते कुठेतरी सांगत आहेत. पापी प्रतिक्रिया, मग बुद्धियोग काय आहे? असमंजस्य, स्थिताधीर मुनी, पारिवारिक परंपरा नष्ट होतील. म्हणजे असे हे एक-एक त्यांच्या शंकांचं निरीकरण करत आहेत आणि सगळे मुद्दे मांडत आहेत. आणि मग ह्या मुद्द्यांवर आपल्याला पुन्हा एक वेगळा अध्याय त्याच्यावर भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून आजचा आपला अध्याय आहे गीतेचा सारांश. आपण इथून सुरुवात करूया. हरे कृष्णा माताजी. आल्यात का वृषाली माताजी श्लोक वाचायला? वृषाली माताजी नाही आल्या आहेत. नाही आल्या. आल्या. अच्छा. मग तुम्ही वाचताय का मी वाचू श्लोक? तुम्ही श्लोक वाचा, मी तात्पर्य वाचा. हो, हरकत नाही, हरकत नाही. कार्पण्य दोषो उपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेता यच्छ्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यतेऽहं साधिमा त्वां प्रपन्नम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण मागच्या स्लाइडवर जरा जाऊया की अर्जुनाला असमंजस्य, बरोबर? तर असमंजस्याचं याच्यात काय, तर माताजी हे पण वाचा आता. हरे कृष्ण. असमंजस, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता अर्जुनाचा जो असमंजस्य की म्हणजे अर्जुनाला विजय प्राप्त करण्यासाठी की आपल्या समोर किंवा युद्ध करण्यासाठी आपल्या समोर जे जे उभे आहेत, तर त्या सगळ्या जसे आपण 5 कारणं पाहिली की हे माझेच कोणीतरी आहेत, हे माझे ज्येष्ठ आहेत आणि मनामध्ये कुठेतरी दया भावना आहे, करुणा आहे. आणि हे कशामुळे हा गोंधळ का निर्माण झाला? कारण की कुठेतरी अर्जुन विसरलेले आहेत की ते एक क्षत्रिय आहेत.
क्षत्रिय आहेत, पण क्षत्रिय असल्याबरोबर त्यांच्या कुठेतरी मनामध्ये गोंधळ उडाल्यामुळे, मनामध्ये अनेक असंख्य विचार तयार झाल्यामुळे ते क्षत्रिय आहेत आणि क्षत्रिय धर्म विसर पडलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी त्या विचारांमध्ये स्पष्टता नाही आहे आणि म्हणून साशंकता असल्यामुळे ते असमंजस्य तयार झालं आहे. आणि मग योग्य-अयोग्याची जाण नाही आहे. असा प्रश्न किंवा अशी परिस्थिती आपल्या आयुष्यात पण कधी-कधी असते बघा, की कधीतरी आपल्याला असं एखादं काहीतरी असतं, म्हणजे साध्या-साध्या गोष्टी असतात. मुलांची ॲडमिशन असते किंवा आपल्याला जॉब स्विच करायचा असतो किंवा आपण घर बघतो किंवा एखादी कुठलीतरी वस्तू आपल्याला घ्यायची असते. म्हणजे असं कुठलंही किंवा आपण काय करतो, आपण त्या त्या गोष्टी म्हणजे ते जे म्हणजे त्या क्षेत्रातले जे तज्ञ आहेत, आपण त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे विचारणा करतो किंवा एखादं शुभ कार्य करायचं असेल किंवा काय, तर आपण आपल्या जर ओळखीपैकी किंवा आपण कुठल्या आध्यात्मिक गुरु केले असतील, आपण त्यांचं मार्गदर्शन घेतो. म्हणजे थोडक्यात काय, की आपण कोणाचं तरी मार्गदर्शन घेतो, कोणाचा तरी सल्ला घेतो. का? कारण की एक निश्चित असा निर्णयापर्यंत आपण पोहोचत नाही किंवा कुठेतरी आपली अवस्था, आपल्या विचारांची आपलं मन तसं असतं, की नक्की हे करू का? किंवा काय चांगलं असेल किंवा काय? अशी अवस्था असते. अर्जुनाचंही सेम झालेलं आहे, की अर्जुन तर पूर्णपणे गोंधळून गेलेला आहे. अर्जुनाला अगदी म्हणजे इतकं, की इतक्या त्या वैषण्य म्हणा किंवा इतकी त्यांची मानसिक अवस्था इतकी दुर्बल झालेली आहे. ते म्हणत आहेत, की "कार्पण्य दोषो उपहत स्वभाव." माझ्या दुर्बलते म्हणा, की माझी दुर्बलता आहे, की मला माझं कर्तव्य काय आहे हे मला समजत नाही आहे. मी गोंधळून गेलेला आहे आणि माझं मन अशांत झालेलं आहे. आणि म्हणून मला श्रेयस्कर काय आहे आणि माझ्यासाठी योग्य काय आहे हे मी समजू शकत नाही आणि म्हणून मी तुम्हाला शरण गेलेलो आहे. आणि म्हणून बघा अर्जुनाची त्या त्या अवस्थेमध्ये सुद्धा एक होतं की अर्जुनाला माहिती होतं की भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं किंवा त्यांना गुरु करणं आणि म्हणून ते सांगतायत की तुम्ही मला कृपया शिष्य करून घ्या. मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि मला उपदेश करा. की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे? मी हा विचार करतो आहे, हा योग्य विचार करतो आहे का हा अयोग्य विचार करतो आहे? आता इथे श्रेय आणि प्रेया अशा 2 संज्ञा आहेत. आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपल्याला गीतेमध्ये या 2 संज्ञा ऐकायला म्हणजे वाचायला, शिकायला मिळतात. तर श्रेया ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, की ज्याचा आता सुरुवातीला आपल्याला त्रास होतो. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला सुरुवातीला खूप त्रासदायक वाटते, की बापरे! कसं करायचं? पण त्याचा लाँग टर्ममध्ये आपल्याला बेनिफिट म्हणजे त्याचा फायदा आपल्याला दूरवर असतो किंवा आज लगेच फायदा मिळणार नाही. पण ती गोष्ट केल्याने त्याचा फायदा आपल्याला कालांतराने मिळणार आहे आणि त्याचा खूप कालावधीसाठी मिळणार आहे. आणि त्याच्या विरुद्ध प्रेया. प्रेया काय आहे, की तुम्हाला इमिडिएट लगेच तुम्हाला त्याचा फायदा आहे आणि पण नंतर त्याचा तुम्हाला तोटा आहे. लाँग टर्मसाठी पण जो भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला तोटा होणार आहे किंवा त्रास होणार आहे. मी माझ्या युवा बॅचला नेहमी एक उदाहरण द्यायची की आपण जेव्हा बाहेर जातो, खाली उतरलो किंवा काय कुठे असंच एक राउंड मारायला गेलो, की एक नाक्यावर मस्त वडापावची गाडी असते, पाणीपुरीवाला असतो आणि मग आपल्याला वाटतं, "हां, मस्त वडा तळायचा वास येतोय, भजीचा वास येतोय." आणि मग आपण छान वडापाव खा, भजी खा किंवा कुठेतरी चायनीज कॉर्नरमध्ये जाऊन चायनीज खा. म्हणजे हे काय आहे, की आपल्याला म्हणजे प्रिया म्हणजे आपल्याला त्या क्षणी आपल्याला असा मस्त वास येतो आणि आपण लगेचच ते खातो आहे. पण आपण त्याचा लाँग टर्म बेनिफिटमध्ये पण म्हणजे त्याचा नंतर आपल्याला त्रास होतो. मग ॲसिडिटी होईल किंवा आपल्याला ॲसिडिटी झाली की डोकं दुखतं किंवा मग आपण इनो घे, हे घे, पोटात दुखेल, पोट बिघडेल, काहीही मग तिखट लागेल किंवा म्हणजे काहीही म्हणजे जर इमिजिएट आपल्याला काय की नाही, मग आपल्याला एक आनंद की नाही मी पाणीपुरी खाल्ली, मी वडापाव खाल्ला, मी चायनीज खाल्लं. तो एक क्षणार्धासाठी क्षणिक आनंद आहे, पण नंतर त्याचा त्रास होतो आहे. पण तेच आणि दुसरं उदाहरण मी असं देते, की हळू मी तुम्हाला सांगेनच आजच्या अध्यायानंतर पण मी सांगेल, की आपल्याला प्रभुपाद यांनी आपल्याला नामजप करायला सांगितलेलं आहे. तर तो नामजप आपल्याला 16 माळा असा नामजप करायचा आहे. हे मी उदाहरण देत असते नेहमी. म्हणून सांगते, की 16 माळा जप करताना आपल्याला आता 1 माळ जप जरी करायची म्हटली, तरी बापरे! सकाळी उठा, नामजप करा, 1 माळ जपा आणि त्या 1 होत नाही 16 म्हणजे किती त्रासदायक. पण जेव्हा आपण हे करू, एक पहिला दिवस त्रास होईल, पुढचे अजून 2 दिवस, 7 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने त्रास होईल. पण एकदा आपल्याला जेव्हा ती सवय लागेल,
तेव्हा आपला जर जप नाही झाला तर आपल्याला चुकल्यासारखं वाटतं आणि याचा आपल्याला लॉंग टर्म मध्ये बेनिफिट आहे. याचा आपल्याला जन्मानुजन्म असा बेनिफिट आहे, फायदा आहे. म्हणजे सुरुवातीला जी गोष्ट त्रासदायक वाटते, क्लेशदायक वाटते, ते आहे श्रेया. आणि ज्याचा सुरुवातीला आपल्याला त्रासदायक वाटतो आहे आणि असं आनंद वाटतो आहे आणि नंतर त्याचा त्रास होणार आहे, ती संज्ञा म्हणजे प्रेया. तर श्रेया आणि प्रेया या 2 संज्ञा किंवा 2 शब्द आहेत, की ते आपल्याला आता गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला शिकायला मिळणार आहेत. तर इथे आता अर्जुन त्यांना सांगतायत, की माझ्यासाठी काय योग्य आहे, काय श्रेयस्कर आहे, तर कृपया तुम्ही मला त्याचा उपदेश करा. मी तुम्हाला शरण आलेलो आहे. माझ्या दुर्बलतेमुळे माझं मन अशांत आहे. आणि मग आता भगवान श्रीकृष्णांना का शरण गेले किंवा काय? तर आपली जी दृष्टी असते किंवा आपण सामान्य जी दृष्टी असते, तर आपल्यासाठी काय आहे, की ती किंवा आपली इंद्रिय जी आहेत, ती सदोष इंद्रिय आहेत. मग सदोष इंद्रिय म्हणजे काय? तर आपण त्याच्यासाठी एक उदाहरण बघूया. ठीक आहे. आता तुम्हाला इथे हे काय दिसतं आहे? हे तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र आहे. मला सांगू शकाल पटकन हे काय आहे? हरे कृष्णा. हां, सुनंदा माताजी. संध्याकाळचं असं झालेलं आहे. ओके. ठीक आहे. चांगला प्रयत्न आहे. तर हे जे आहे हे एक क्षितिज आहे. मग क्षितिज म्हणजे काय, की जिथे आकाश आणि पृथ्वी किंवा जमीन जी आहे ती एकत्र असायचं, होरायझन ज्याला आपण असं म्हणतो. तर ते कुठेतरी आपल्याला असं दिसतं आहे. आपण लांबवर प्रवासाला जातो तेव्हा हे आपल्याला बऱ्याच वेळा दिसतं की नाही गाडीतनं. आणि मग जशी-जशी आपली गाडी पुढे जाते, तसं-तसं आपल्याला हळू आपण जवळ-जवळ जायला लागतो. मग आपल्याला दिसतं तिथे एक डोंगर आहे. मग त्या डोंगरावर एक झाड आहे असं आपल्याला दिसतं. जसं-जसं हळू-हळू पुढे जातो मग ते झाड कुठलं आहे ते कळतं. मग जेव्हा अजून जास्त पुढे गेलं, की मग त्या झाडावर फळं लागली आहेत ते दिसतात. मग कुठलं फळ आहे. मग जसं-जसं अजून पुढे जाऊ तसं तो पोपट जो आहे ते अ, त्या झाडावर एक पोपट बसला आहे आणि तो ते फळ खातो आहे हेही दिसतं. तसंच आपली दृष्टी सुद्धा ही अशीच असते. म्हणजे आता मला सांगा, की याच्यामध्ये आपली दृष्टी जी आहे ही सदोष आहे का? नाही. कारण आपण खूप दूरवर आहोत आणि म्हणून जसं-जसं आपण ट्रॅव्हल करतो आहे, पुढे-पुढे जातो आहे, तशा गोष्टी क्लिअर होत जातात. त्याचप्रमाणे आत्ता आपली जी अवस्था आहे किंवा आपली जी स्थिती आहे, तर हे आणि आपण आणि भगवंत यांच्यामधली ही आपली स्थिती आहे, की आपल्यासाठी भगवंत किंवा परमात्मा म्हणजे काय एक आपण खूप लांबवर आहोत. एक प्रकाश आहे, एक एनर्जीचा स्रोत आहे, एक प्रकाश, एक ऊर्जेचा स्रोत आहे. याला ब्रह्मन स्वरूप असं म्हणतात. आणि मग जसं-जसं आपली आध्यात्मिक प्रगती होत जाते हळू तर कुठेतरी आपल्याला भगवंताचं परमात्मा स्वरूप जे आहे, तर ते कुठेतरी आपल्याला अ, दिसतं किंवा आपण त्याला आत्मसाक्षात्कार असं म्हणू शकतो, की जे आपल्यामध्ये जो भगवंत आहे, स्थित आहे परमात्मा स्वरूपामध्ये, तर त्याचं आपल्याला कुठेतरी दर्शन होतं आणि जसं-जसं आपली आध्यात्मिक प्रगती अजून होत जाते, अजून आपण प्रगल्भ होत जातो, तर आपल्याला भगवंताचं भगवान स्वरूप जे आहे, ज्याला आपण सच्चिदानंद स्वरूप म्हणतो, तर ते कुठेतरी त्याचं आपल्याला दर्शन होतं. तर हे भगवान श्रीकृष्ण की जे ज्ञानाचं भंडार आहे, जे परमतत्व आहे, तर त्यांना आता हे शरण गेलेले आहेत अर्जुन आणि कारण की कुठेतरी त्यांना भ्रम झालेला आहे आणि भ्रम हा कशामुळे तयार होतो? हा अज्ञानामुळे भ्रम तयार होतो. आणि मग आता भगवंत त्यांना उत्तर देत आहेत किंवा त्यांना सांगता आहेत आणि म्हणता आहेत, "देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा, तथा देहांत प्रातिर्धीरस्तत्र न मुह्यती." हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग भगवंतांनी ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे, की जे कुठेतरी अज्ञानामुळे भ्रम तयार होतो ना आणि म्हणून मग भगवंत सांगता आहेत, की तू जी दया दाखवतो आहेस, तर ती दया कोणावर दाखवतो आहेस? तर ती दया कोणावर दाखवतो आहेस, की त्यांनी ते धारण केलेलं आहे त्या शरीरावर की आत्म्यावर?
आता भगवंत इथे सांगता आहेत, की आपला जो आत्मा जो आहे, तर त्याने हे शरीर धारण केलेलं आहे. एखाद्या पोशाखाप्रमाणे आपण हे शरीर धारण केलेलं आहे. आणि मग त्या आपल्या आत्म्याचा प्रवास कसा असतो? आपण बाल्यावस्थेत असतो, बरोबर? इथे बघा चित्रात दिसतंय. मग हळू आपण मोठे होतो, तरुण होतो, मग मध्यमवयीन होतो, मग आपण वृद्ध होतो. मग हळू वृद्ध झालं, की शरीर जीर्ण, जीर्ण, जीर्ण होत आपला आत्मा त्या शरीराचा त्याग करतो. आणि मग हे ज्याला माहिती आहे, की हे ज्ञान ज्याच्याकडे आहे, हे तत्वज्ञान ज्याला माहिती आहे, असा मनुष्य अशा स्थित्यंतरामध्ये म्हणजे जन्म आणि मृत्यू याच्यामुळे तो गोंधळून जात नाही. आणि मग अर्जुनाला सांगताहेत, की तुला नेमका कसला त्रास होतो आहे? की त्यांनी हे शरीर तू जेव्हा बाण सोडशील तेव्हा ते हे शरीर त्याग करतील त्याचा त्याला त्रास होतो आहे का? त्याचा तुला हे होतो आहे का? मग अजून पुढे जाऊन ते म्हणत आहेत, नैनम छिन्दन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्याप न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळताही येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजविता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एकच मिनिट, इथे प्रिया माताजी हँड रेस करतायत. हरे कृष्ण माताजी. प्रिया माताजी वाचाय हरे कृष्णा. बोला. वाचायसाठी म्हणून मी हँड रेस केला होता, बाकी अजून काही ठीक आहे. अच्छा अच्छा, ओके. मग आपण तुम्हाला संजना माताजी यांनाही आपण वाचनाची संधी देऊ, हरकत नाही. ओके ओके. ठीक आहे. माताजी काय वाचणार? श्लोक वाचणार की तात्पर्य वाचणार? नाही, तात्पर्य वाचणार. श्लोक तर मला जस्ट ओके, हरकत नाही. हरकत नाही, हरकत नाही, हरकत चालेल. नाही. ओके ओके ओके. हरे कृष्ण. ओके. माताजी त्यांना को होस्ट बनवूया का? ओ चालेल चालेल, ठीक आहे. तर आता इथे आपण आपण होतो की इथे भगवंत सांगता आहेत की तुला नेमका कशाचा त्रास होतो आहे, की तू शस्त्राद्वारे यांचं जे शरीर जे आहे ते छिन्न विछिन्न करणार आहे. मग हा जो आत्मा जो आहे, आत्मा तर चिरंतन आहे, तो शाश्वत आहे. आत्म्याला कुठल्याही शस्त्राद्वारे आपण नैनम छिन्दन्ति शस्त्राणि, आपण आत्म्याला शस्त्राद्वारे त्याचे तुकडे करू शकत नाही, अग्नीद्वारे त्याला जाळू शकत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवू शकत नाही किंवा भिजवलं तर त्याला आपण सुकवू शकत नाही. म्हणजे आत्म्यावर या कसल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. म्हणजे आता हे जे तुझ्या समोर जे उभे आहेत, यांना तू आपले पितामह म्हणतो आहे, भावंड आहेत, गुरु आहेत, सगळे आहेत, हेच त्यांनी शरीर धारण केलेलं आहे. आणि पण ते शरीर जे आहे ते नाशवंत आहे. आज नाही, आज तू त्यांना नाही मारलास तरी उद्या ते मरणारच आहेत. मग करुणा कशावर? पण ते शरीर आपल्याला तुम्हाला त्या शरीरावर करुणा करायची आहे का त्या आत्म्यावर करायची आहे? जे नाशवंत आहे त्याच्यावर करुणा दया दाखवायची आहे का जे चिरंतन आहे, जे शाश्वत आहे त्याच्यावर तुला करुणा दया दाखवायची आहे? असं कुठेतरी अर्जुनाला ते सुचवू पाहता आहेत आणि ते सांगता आहेत, ज्ञान देता आहेत. पुढे सांगता आहेत, आनंद नाही. अवाश्च वादांश्च बहुविंदिशन्ति तवाहिता निंदन्तस्तव सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम. हरे कृष्ण. हा प्राची माताजी, सॉरी प्रिया माताजी वाचा. पूजा माताजी. हा, प्रिया माताजी वाचू. हा. हरे कृष्ण माताजी. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता दुसरीकडे सांगता आहेत, एकीकडे त्यांनी अलगदपणे सांगितलं की शरीर आणि आत्मा यातला फरक सांगितला, आणि दुसरीकडे सांगता आहेत की आता तू ज्यांना आपलं म्हणतो आहेस, ज्यांना माझं असं म्हणतो आहेस, तर ते जे शत्रू आज तुझ्यासाठी उभे आहेत, शत्रू म्हणून उभे आहेत, तर ते असं म्हणतील का उद्या भविष्यामध्ये की बरं झालं अर्जुनाने याच्यातून युद्धामधून तो परत गेला, म्हणजे आमचा जीव वाचला, नाही तर त्याच्या बाणांनी आमच्याला तिथे तात्काळ मृत्यू आला असता. उलट ते काय म्हणतील, तुझा उपहासच करतील. पहा तो अर्जुन, तो युद्धभूमीवरून पळून गेला, आम्हाला घाबरला, असे तुझी उपहास करतील. मग जेव्हा अशी उपहास होईल किंवा अपमानास्पद शब्द जेव्हा कोणी तुझ्याबद्दल बोलतील, तेव्हा त्याच शत्रू पक्षातले तुझे गुरु आहे, तुझे पितामह आहे, तर त्यांची मान उंचावणार आहे का त्यांना त्रास होणार आहे? किंवा तुझी आई असेल किंवा तुम्हाला पुढे जाऊन तर हे अर्जुन जो आहे तो एक
धनुर्धर योद्धा म्हणून ओळखला जाणं योग्य आहे का? तो युद्धामधून पळून गेला, त्याला असं कोणी म्हणणार नाही. त्याने शत्रू पक्षावर दया केली, त्याने त्यांच्यावर दया केली आणि त्यांना जीवनदान दिलं, असं म्हणतील. तो युद्धभूमीमधून शस्त्र बाजूला सारून पळून गेला. ही जी उपहास आहे, ही जी अवहेलना आहे, तर याच्यापेक्षा मोठं दुःख काय? आणि हे दुःख केवळ तुला होणार नाही आहे, तर हे दुःख हे जे तुमचे जे गुरु आहेत, तुमचे जे कुलश्रेष्ठ आहेत, ह्या सगळ्यांना हे दुःख हे सोसावं लागणार आहे. आणि म्हणून आनंद नाही असं तू कसं म्हणू शकतं? असं कुठेतरी भगवंतांना सांगता आहेत. आणि मग दुसरं सांगता आहेत की हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा भोक्षसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग आता इथे आपण बघा, इथे आपल्याला दिसत आहे की अर्जुनाला सांगता आहेत की जर ह्या युद्धभूमीवर एक तर हे काय आहे, हे धर्मक्षेत्र आहे. त्यामुळे इथे जर तुझा एक तर तू जिंकशील, एक तर तू वीरगती प्राप्त होशील, बरोबर. जर तुला वीरगती मरण आलं तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल, कारण हे धर्मश्रेष्ठ क्षेत्र आहे, बरोबर. आणि जर तुला जिंकलास तू, तर जिंकलास तर काय होईल, तू अख्ख्या पृथ्वीचा राजा होशील. मग आनंद नाही का म्हणतो, दोन्हीकडे तुझा फायदा आहे. युद्ध केलं तरी आणि त्याच्यात मरण आलं तर स्वर्ग प्राप्ती आहे. आणि युद्धामध्ये जर जिंकलास तर आनंदच आहे, कारण तुला अख्ख्या पृथ्वीचा राजा होईल. तुला सर्व प्रजेची जनतेची सेवा करण्याचा आनंद मिळेल. आणि पुढे असं हे सांगता आहेत की हरे कृष्णा. एक सेकंद. हा. नेहाभिक्रमनाष्टोऽसि प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रिया माताजी, तुम्ही हरे- एकदा वाचा, एकदा वाचते, तुम्ही वाचा. हा, ठीक आहे, काही हरकत नाही. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता, हा श्लोक पण खूप महत्वाचा आहे. स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते, म्हणजे तुम्ही धर्म रक्षणासाठी छोटीशी गोष्ट जरी केली असेल, छोटीशी, तरीही तुम्हाला त्याचं कुठल्याही नुकसान होत नाही, ऱ्हास होत नाही किंवा तुम्हाला पाप लागत नाही. तर याच्यासाठी बघा, इथे आपल्याला 2-3 गोष्टी आहेत. तर एका चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रामायणामध्ये विभीषण जो रावणाचा भाऊ होता, तो त्यांचे काही अनुयायी म्हणा किंवा त्यांना घेऊन तर प्रभू रामचंद्र जे आहेत त्यांना मिळाले होते किंवा त्यांच्या सैन्यामध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांनी रावणाविरुद्ध युद्ध केलं. मग आता मला सांगा की मग विभीषण हा सख्खा रावणाचा भाऊ होता, लहान भाऊ होता, मग त्याला पण पाप लागायला होतो, पण त्याला लागलं नाही. तसंच जेव्हा हनुमान जे आहेत की हनुमान यांनी लंकेला जेव्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लंका दहनाची गोष्ट, मग जेव्हा लंका दहन केलं तेव्हा ते फक्त रावणाचं दालन जे आहे ते दालन फक्त जाळू शकत होते, पण त्यांनी तसं न करता की ते त्या क्रोधामध्ये होते किंवा ते याच्यात होते आणि मग त्यांनी संपूर्ण लंका दहन केलं. मग त्याच्यामध्ये बाकीचे जे प्रजाजन असतील लंकेमध्ये राहणारे किंवा काय, तर त्यांनाही नुकसान झालं, पण ते धर्मरक्षणासाठी त्यांनी ते कार्य केलं होतं आणि म्हणून त्यांना कुठल्याही पापाचे किंवा कुठलाही दोष लागला नाही. तसं तिथे एका छोटीशी गोष्ट आहे की हे बघा, हा वर तुम्हाला उंदीर दिसतो आहे, तर ह्या उंदराला चेरी खूप आवडते खायला. एकदा असं होतं की तो मंदिरामध्ये मग कुठल्याही प्रसाद असेल तर तिथं तो चेरी जाऊन खायचा वगैरे. तर एकदा असंच होतं की तो जातो मंदिरामध्ये, त्याला दिसतं तर ते आपले जो दिव्याची वात दिसताना बघा कसे लाल लाल दिसते, तर तसं ती लाल वात होती. त्याला असं वाटलं कोणीतरी प्रसाद म्हणून चेरी ठेवली आहे की काय, आणि मग तो खायला गेला तर काय झालं की ती वात जी आहे, तो दिवा जो विझत होता, खाली होता, ती वर झाली आणि तो दिवा तेवला. पण त्या हे सगळे असताना की त्या कुठेतरी ते सगळं गरम होतं ना आणि मग त्याला तो भाजला गेला किंवा तिथे त्याचा मृत्यू झाला.
पण भगवंताला काय वाटलं की भगवंत तिथे, पण तो कुठे झाला मृत्यू, की भगवंताच्या चरणाशी झाला. त्या मूर्तीच्या पाशी आपण समोर दिवा ठेवतो ना, त्यामुळे तिथे त्याचा मोक्ष मिळाला. त्याने जरी त्याचं कारण काहीतरी होतं की मग चेरी खायला तिथे गेला होता, पण तिथे त्याला ते ती ती भगवंताचा त्याने ती दिवा पेटवला तिथे, ती ज्योत जी होती ती वर केली ती, आणि त्यामुळे कुठेतरी भगवंताने त्याची ती पूजा अर्चा समजून आणि तिथे त्याला मृत्यू आल्यामुळे तिथे त्याला मोक्ष मिळाला किंवा तिथे त्याचा उद्धार झाला. तर ह्या अशा छोट्या-छोट्या गोष्टी सुद्धा स्वल्पमपि धर्मस्य, की ज्याच्यामुळे तुम्हाला कुठलंही भय नाही किंवा कुठलाही पाप दोष लागत नाही, असं भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण. हरे कृष्णा. पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाश होईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की मी जर नियत कर्म केलं नाही, म्हणजे आता पारिवारिक परंपरा नष्ट होतील, हा कुठेतरी भगवंताचा म्हणजे अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे, की वर्णसंकर होऊ शकतो की काय, की इथे सगळे जर पुरुष, इथे जे सगळं सैन्यबळ आहे, इथे जे सगळे हे आहेत, तर आमच्या कुटुंबातले सर्व जर पुरुष मृत्युमुखी पडले तर परत उद्या जाऊन त्यांच्या बायकांचं काय होईल, त्यांच्या मुलांचं काय होईल, वर्णसंकर होऊ शकतो. हा कुठेतरी त्यांना प्रश्न होता, माझ्या कुटुंबाचं काय होईल. मग त्यांचं आपल्याकडे मृत्यूनंतरही संस्कार असतात, तर ते कोण करेल. एक नाही, असे अनेक प्रश्न होते. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत, की आपलं जन्म मृत्यूचं हे जे चक्र जे आहे, हे आपलं सुरूच असणार आहे. आणि जर ते मी नीट केलं नाही किंवा ते जर जन्म मृत्यूचं चक्र जर करायचं जर आपण, की तर त्या चक्रामध्ये किंवा ते जर झालं नाही जन्म मृत्यू, तर काय होईल, हे जे ग्रह लोक जे आहेत किंवा हे याच्यावर किती पॉप्युलेशन आहे, किती लोकसंख्या होईल, किती उत्पन्न होईल, आणि मग काय होईल, की अनावश्यक एकावर एक लोकसंख्या, म्हणजे ते ग्रह सुद्धा नष्ट होऊ शकतात किंवा त्या त्या लोकांमध्ये, पृथ्वी लोक असेल, मृत्यू लोक असेल, कुठल्याही लोकांमध्ये किती अनावश्यक अशी अशांतता पसरेल, कारण की लोकसंख्या वाढलेली आहे आणि मग त्यांचा तिथेच विनाश होईल, हो की नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत, की पारिवारिक परंपरा नष्ट होतील. तर हा मुद्दा जो आहे, की जर भगवंत सांगताहेत, की जन्म मृत्यू हे कोणालाही चुकलेलं नाही आहे आणि ते चक्र हे सुरूच राहणार आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, असमंजस्य. आता असमंजस्य का येतं किंवा आपला गोंधळ का उडतो, त्याच्यावरही सांगता आहेत, व्यवसायित्मिका बुद्धी रे व्यवसायात्मिका बुद्धी हे केह कुरुनंदन बहुशाखा यंतनाश्च बुद्धयो व्यवसायिना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बोला जे या माताजी. मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता व्यवसायित्मिका बुद्धी याचा अर्थ असा आहे, की जेव्हा तुमची बुद्धीमध्ये दृढ निश्चय, म्हणजे तुमच्यामध्ये तुमचा जो निश्चय जो आहे तो डळमळला किंवा दृढ व्रत नाही आहे, निश्चय दृढ नाही आहे, तेव्हा काय होतं, तुमच्या ध्येयापासून तुम्ही विचलित होता. जिथे ध्येय नाही आहे, मग असंख्य शाखे फुटतात, म्हणजे असंख्य बहुशाखा यंताश्च, म्हणजे असंख्य फांद्या फुटतात. मी त्या विचारांना उपविचार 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 असं करत करत अनेक विचार, एका विचारांपासून अनेक विचार तयार होतात आणि मग मूळ मुद्दा बाजूला राहतो किंवा आपल्याला आपल्या देहापासून आपलं जे ध्येय जे आहे त्याच्यापासून आपण कुठेतरी लांब जातो, लांब सरलं जातो आणि म्हणून आपला गोंधळ उडतो. त्या अनेक शाखांमुळे, अनेक ह्या ज्या विचारांमुळे आपला भ्रम तयार होतो आणि मग आपलं जो मूळ ध्येय जे आहे त्यापासून आपण विचलित होतो, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि म्हणून आपली बुद्धी स्थिर ठेवली पाहिजे. मग बुद्धी स्थिर ठेवण्यासाठी काय करायचं किंवा म्हणजे नेमकं काय, तर आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्थिताधीर मुनी अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण.
हरे कृष्ण. मग आता अर्जुनाला प्रश्न विचारला की बाबा मी माझी बुद्धी जी असती स्थिर जी कशी करू? मग असे जे असतात मग जे समाधिस्थ असतात किंवा स्थिताधीर मुनी असतात मग त्यांची लक्षणे काय आहेत? ते कसं बोलतात, कसं चालतात? असा कुठेतरी प्रश्न विचारत आहेत. आणि मग त्याच्यावर आता भगवंत सांगत आहेत की त्यांची लक्षणं सांगत आहेत. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्व पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्यांच्या मनाला एकांताचाच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. मग आता इथे हरे सांगता कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता सांगतायत की हे पार्थ हे पार्थ हे अर्जुनाचं नाव आहे की मनुष्य जेव्हा उत्पन्न झाले म्हणजे आपल्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो, आपले इंद्रिय विषय, आपले जे इंद्रिय इच्छा जे आहेत, जेव्हा आपण त्याग करतो आणि आपण एकाग्र चिंतन किंवा एखाद्या गोष्टी जे आपल्या त्याच्यात आपण ध्यास धरतो, तेव्हा त्याला नक्कीच आपल्या ध्येयापर्यंत तो पोहोचतो. इथे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे प्रल्हाद महाराजांचं. प्रल्हाद महाराज एकदम छोटे असतात. लहान वयामध्येच त्यांना भगवंताचे भक्ती अ, अ, करत असतात. अगदी लहानपणापासून म्हणजे त्यांनी आईच्या उदरात असल्यापासूनच त्यांनी भगवंतांचे बद्दल ऐकलं होतं किंवा तिथपासूनच ते भगवंतांचे भक्त झाले होते. आणि त्यामुळे जेव्हा जन्म झाला, हळू-हळू जसे मोठे होऊ लागले, भगवंताचे भक्त अगदी भगवंताची भक्ती करू लागले. ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामाचा जप ते सतत करत असत. आणि मग हे कुठेतरी त्यांच्या वडिलांना मान्य नव्हतं आणि म्हणून हिरण्यकश्यपू हे त्यांना नाना प्रकारचे अत्याचार करत होते. त्या एवढ्याशा लहान बाळावर अन्य वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार करत होते. अगदी मोठमोठे शस्त्र ते अकराळ-विकराळ राक्षस त्यांच्यावर सोडत होते. की सर्प वगैरे काही म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. पण अशा याच्यातही तो लहान बाळ आता विचार करा, की एक तर लहान बाळ, आताचे लहान मुलं किंवा आपण जर आपला विचार केला, तर आपल्याला साधा आपण डास जरी आला, तर आपण डासांपासून पण मुलांचं रक्षण करतो किंवा तिथे लगेच आपण नेट लाव, हे लाव, म्हणजे आपण एवढं जपतो किंवा आपण लगेच नाहीतर मुलं सुद्धा लगेच रडायला लागतात. पण त्या काळामध्ये ते भक्त प्रल्हाद की किती त्यांचा दृढ निश्चय होता, की आजूबाजूला हे सगळं असं भयावह वातावरण आहे, पण त्यांनी त्यांचा नामजप सोडला नाही. त्यांनी भगवंताची भक्ती सोडली नाही. म्हणजे त्यांच्या मनाची एकाग्रता इतकी होती, की आपले इंद्रिय विषय किंवा इंद्रियांना काही त्रास होतो आहे किंवा त्यांच्या काही इच्छा आहेत, त्यांना कशाची पडलेली नव्हती. त्यांना फक्त आणि फक्त भगवंताची ते भक्ती करत होते. इतकी अशी एकाग्रता हवी, इतकं असं आपल्याला मनाची आपली चित्त शुद्ध हवं, असं कुठेतरी भगवंत सांगत आहे. दुसरीकडे उदाहरण आहे, की भक्त प्रल्हादांचंच आहे. त्यांची आत्या होलिका जेव्हा त्यांना घेऊन बसली होत्या, त्यांना अग्निदेवता प्रसन्न झाल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना असा वर मिळाला होता, की त्यांना अग्नीपासून कधीही त्यांना त्रास होणार नाही. पण त्या जेव्हा एका चुकीच्या मार्गासाठी त्याचा उपयोग करत होत्या त्यांच्या वराचा म्हणजे त्यांचा जो आशीर्वाद मिळाला होता त्याचा आणि मग झालं काय, की भक्त प्रल्हाद यांना काहीही झालं नाही कारण ते भगवंताचे भक्त होते आणि पण मात्र त्यांची आत्या जी होती तिला हरे कृष्णा कोणाचा तरी हरे कृष्णा आणि मग भगवंताची एक फक्त सगळ्यांनी काळजी घ्या, की आपला माईक जो आहे ना, तो बंद ठेवा. ठीक आहे. जेव्हा आपल्याला बोलायची वेळ असेल तेव्हाच आपण आपला माईक चालू ठेवायचा. तर त्या होलिका ही जी आत्या जी होती, की जरी तिला वर मिळाला होता, पण चुकीच्या मार्गासाठी तो वर तिने वापरला आणि म्हणून काय झालं, की शेवटी तिचंच त्या आगीच्या याच्यामध्येच त्या जळून गेल्या आणि त्यांचा मृत्यू झाला तिथे. पण भक्त प्रल्हाद यांना काहीही झालं नाही. ते तसेच्या तसे बाहेर आले. तसंच अजून आपल्याला इथे एक उदाहरण आहे, की प्रभुपाद यांचं उदाहरण आहे, की प्रभुपाद जेव्हा अमेरिकेत गेले होते पहिल्यांदा, बॉस्टनला गेले होते.
तेव्हा ते हिप्पीस मध्ये राहत होते. आपल्याला माहिती आहे की वेस्टर्न कंट्रीजमध्ये की नॉन-व्हेज आणि ड्रिंक्स अगदी सर्रास म्हणजे अगदी सर्रासपणे खाल्लं जातं किंवा ड्रिंक्स घेतले जातात. अशा याच्यामध्ये प्रभुपाद गेले होते, तिथे जाऊन राहिले. त्यांनी त्यांचं अन्न शिजवत होते. म्हणजे सगळ्यांचं सगळं झालं की जिथे ते राहत होते, ती सगळी ते किचन क्लीन करणार, त्याच्यानंतर ती सगळी भांडी धुणार आणि मग तो त्यांचा कुकर काढून तो भात शिजवणार आणि तो ग्रहण करणार आणि अशा अवस्थेमध्ये त्यांनी सुरुवातीला आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांचं म्हणजे या दिव्यातून ते गेलेले आहेत. अशा वेगवेगळ्या दिव्यातून म्हणजे की आणि तरीही त्यांनी असं नाही की बापरे! मी इथं कसं राहू, कसं जगू, की बेसिक गोष्टी सुद्धा नाहीयेत मला. जाऊ दे मी जातो परत भारतामध्ये. असा त्यांनी विचार नाही केला. मी इथे आलेलो आहे. मी कृष्णाचा जो हे भागवत धर्माचा प्रसार करण्यासाठी आलेलो आहे आणि त्यामुळे काहीही झालं तरी यांचं मन कसं वळवता येईल त्याचा विचार करून त्यांनी ते पुढे-पुढे जात राहिले. आणि मग आता भाषा कशी असते ते आपण बघूया. दुःखेष्वनुद्विग्मना सुखेषु विगतस्पृहा वीतराग भय क्रोध स्थिती मुनी उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झालेला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता त्रिविध ताप. तर आपल्याला सगळ्यांनाच त्रिविध तापांमधून आपण जात असतो किंवा आणि त्याच्यातनं मन विचलित होत असतं. मग त्रिविध ताप कुठले आहेत? एक आहेत अधिभौतिक, अधिदैहिक आणि अधिदैविक. अधिदैहिकला आध्यात्मिक सुद्धा म्हणतात. तर अधिभौतिक म्हणजे काय? की ज्याच्यामुळे आपल्याला म्हणजे इतर प्राण्यांपासून किंवा इतर मनुष्यांपासून म्हणजे आपल्या घरात असेल की आपल्या घरातल्याच इतर मनुष्य प्राणी, मग ते आपल्या घरातले नातेवाईक असतील, मित्र-मैत्रिणी असतील, कॉलेजमधले, ऑफिसमधले कोणीही, शेजारी-पाजारी, तर त्यांच्यापासून जो आपल्याला त्रास होतो, तो झाला अधिभौतिक. अधिदैविक म्हणजे कुठला? की हे मध्येच वादळ येतंय, पूर येतो आहे, सुनामी होते आहे, की फ्लड येतो म्हणजे पूर येतो आहे, की हे जे सगळे हे त्रास जे आहेत किंवा मग त्याच्यामध्ये सगळ्यांनाच त्रास होतो. तर हा झाला अधिदैविक आणि अधिदैहिक ज्याला आध्यात्मिक असं म्हणतात. तर तो आपल्या शरीरापासून आपल्याला कुठल्यातरी शारीरिक व्याधी असतात किंवा आपलं मनाचं दर म्हणजे आपली मनाचीच एखादी आपला स्वभाव असतो किंवा आपले हे जे अ, मनाचीच असं हे असतं, की आपलं मन स्थिर नसतं आणि मग त्याच्यापासून आपल्याला जो त्रास होणार असतो किंवा जो आपल्यापासून म्हणजे शरीरापासून किंवा मनापासून जो त्रास होणार असतो, तो आहे अधिदैहिक किंवा आध्यात्मिक. मग ह्या तिन्ही गोष्टींमध्ये जेव्हा आपलं मन विचलित होत नाही किंवा खूप आनंद झालाय म्हणून उगाचच नाचत बसायचं किंवा दुःख झालंय म्हणून असं बसायचं नाही. कुठल्याही आसक्ती नाही, कुठल्याही प्रलोभनांना, कुठल्याही इंद्रिय विषयांना बळी पडणार नाही किंवा मला हे हवंच आहे. कुठल्याही महत्वाकांक्षा नाही. एकच महत्वाकांक्षा, ती म्हणजे भगवंताचं नाम घेणं, भगवंताचं अ, अध्यात्मामध्ये प्रगती साधणं ही एकच महत्वाकांक्षा, की त्याचाच ध्यास. मग जेव्हा त्याचा ध्यास धरतो, तेव्हा बाकीच्या गोष्टींचं म्हणजे आपोआपच भय, क्रोध ह्या गोष्टी गळून पडतात. असा जो असतो तो स्थिताधीर मुनी आहे. आणि मग ते बसतात कसे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. आता हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. आता कासव आपल्याला माहिती आहे, तो सगळे आपले अवयव जे आहेत त्या याच्यामध्ये त्याच्या त्या कवचामध्ये आवळून घेतो. कधी-कधी असं वाटतं, की कासव नाही इथे दगड आहे. तर आपल्यालाही तसंच करायचं आहे. आपल्या ज्या इंद्रिय इच्छा ज्या आहेत, आपल्या डोळ्यांना काहीतरी दिसतंय, कानांनी काहीतरी ऐकू येतंय, मस्त कसला तरी वास येत असतो, काहीतरी खावंसं वाटतंय, काहीतरी बोलावसं वाटतं. हे जे सगळं जे आहे, ह्या ज्या आपल्या इंद्रिय इच्छा आहेत, तर त्या बाजूला सावरून कासव कसा घेतो, तसे आपल्या इंद्रिय इच्छा अशा त्या ह्याच्यामध्ये आवळून घ्यायच्या आणि मग पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करायचं, की पूर्णपणे एकाग्र चित्ताने, दृढ निश्चयाने आपलं काय ध्येय आहे, ते साध्य करण्यासाठी त्यावरच आपल्याला एकाग्रता ठेवायची. मग आता इथे कुठेतरी आपल्याला फरक सांगितलेला आहे, की भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी कशी असते.
तर आता आपण पाहिलं की आपली दृष्टी जी आहे आपण 360 अँगलने विचार करू शकत नाही. कारण आपण मगाशी उदाहरण पाहिलं आहे की आपले प्रत्येक इंद्रिय जी आहेत ती सदोष इंद्रिय आहेत. मग भौतिक दृष्टी कशी आहे की तिथं द्वैतांमुळे त्रासलेले म्हणजे द्वैत आहे, द्वैताची भावना आहे. म्हणजे काय की कोणीतरी भगवंत वेगळे आहेत, सगळी सृष्टी वेगळी आहे आणि मी कोणीतरी वेगळा आहे. मी हा कोणीतरी वेगळा आहे. मी शरीर आहे आणि जर माझा मृत्यू झाला, शरीर मेलं तर मीही मरणार. आणि मग त्याच्यासाठी ह्या सगळ्यामध्ये हे जे अज्ञान जे आहे आणि याच्यामुळे अनेक चिंता आहेत, अनेक गोंधळ आहेत. पण त्यात आध्यात्मिक दृष्टी कशी आहे की सर्व परिस्थितींमध्ये सहनशीलता म्हणजे आपल्यामधली जी सहनशीलता, सहिष्णुता जी आहे ती वाढीस लागते. कारण की ज्ञान असतं ना. ज्ञान काय आहे की मी काय आहे माझं शरीर जे आहे हे नाशवंत आहे. पण माझा आत्मा जो आहे तो शाश्वत आहे, तो अमर आहे. आणि म्हणून माझा आणि आत्म्याला काही होणार नाही आहे. तो कापला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही. आपण आताच तो श्लोक पाहिला, नैनम छिन्नन्ति शस्त्राणि. आणि मग शरीर म्हणजे आपण एखादा पोशाख बदलतो तसं आपलं शरीर बदलत राहतं. आणि पण आपला आत्मा तोच राहतो. आणि म्हणून आणि आपलं हे जे शरीर जे आहे, हे जे स्थूल शरीर जे आहे, ते आपल्याला ज्याला चेतना देण्याचं कोण काम करत असतं, तर आपला आत्मा करत असतो. ही कुठेतरी आध्यात्मिक दृष्टी आहे. आता आपण पुढे बघूया की भ्रम कसा तयार होतो. हे 2 श्लोक जे आहेत, की हे आपल्याला खूप महत्वाचे आहेत. ध्यायतो विषयान् हरे कृष्ण. कोणाचा माईक ऑन आहे? हरे कृष्ण. ध्यायतो विषयान् संगस्ते पुष जायते. संगात संजायाते काम, कामात क्रोधो विजायते. अजून एक श्लोक आहे. हरे कृष्ण. क्रोधात भवति सम्मोहात स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण. माताजी वाचा. हरे कृष्णा. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधक रूपात पतन होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा किती छान सांगितलेलं आहे. आता आपण आधी पहिला श्लोक बघूया की आपले इंद्रिय विषयांचं आपण चिंतन करतो हा की याच्यानं आपल्याला छान उदाहरण दिलेलं आहे. तर आता आपण एखादे इंद्रिय जे आहेत तर आपण एखाद्या गोष्टी आपल्याला आवडते किंवा आपण एखादी गोष्टीचं आपण चिंतन करतो. मग त्याची आपल्याला आसक्ती तयार होते. म्हणजे आपल्याला ती गोष्ट आपण बघतो, ऐकतो, काहीतरी त्याचा वास म्हणा काय, तर एक ती आसक्ती तयार होते. आणि मग आसक्तीचं वासनेमध्ये रूपांतर होतं. कारण की ती आपल्याला हवीच आहे. आणि मग त्याच्यानंतर काय होतं, ती जर आपल्याला सहज मिळाली तर ठीक आहे. नाही मिळाली तर आपल्याला राग येतो की ही मला का नाही मिळत आहे. आणि मग क्रोध तयार होतो. आणि मग त्यात एकदा राग आला, क्रोध तयार झाला की काय होतं, की आपली विचार करण्याची क्षमता जी आहे, आपली बुद्धी काम करण्याची क्षमता जी आहे ती कुठेतरी कमी होते आणि मग आपण त्या भ्रमामध्ये राहतो. हे मला का नाही मिळत आहे? सतत तोच विचार. आणि मग काय होतं, की भ्रमामध्ये स्मृतीचा भ्रमनिरास. मग स्मृती कुठेतरी त्या भ्रमामध्येच राहते आणि मग त्या भ्रमामध्ये आपण वावरल्यामुळे आपल्या बुद्धीचा नाश होतो. आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे आपल्याकडनं अशी काहीतरी कृती होते, की आपलं अधःपतन होतं. किती खूप सुंदर इथे भगवंत सांगता आहेत, की ध्यायतो विषयान् संगस्ते पुष जायते. म्हणजे आपण एखादी गोष्टीची आसक्ती इतकी वाढते की संगात संजयते काम. म्हणजे आसक्तीतून आपल्यातली कामवासना, आपल्यातली वासना, महत्वाकांक्षा, इच्छा ही वाढत जाते. आणि ती गोष्ट मिळाली तर छान, नाही मिळाली तर काय होतं, त्या कामाचा, त्या महत्वाकांक्षेचा, त्या इच्छेचा रागामध्ये, क्रोधामध्ये रूपांतर होतं. आणि मग क्रोधामधून काय होतं, क्रोधात भवति सम्मोह. मग क्रोधामधून आपण त्या भ्रमामध्ये तयार होतो, त्या भ्रमामध्ये आपण राहतो. आणि मग काय होतं, सम्मोहात स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशा विद्धिनाशो. मग जेव्हा स्मृती जेव्हा आपण त्या
त्या भ्रमामध्ये आपण राहतोय, त्या भ्रमाचं आपल्या भोवती जे आच्छादन तयार होतो आहे, त्या भ्रमामध्ये आपण वावरतो आहे, तेव्हा काय होतं, आपल्या बुद्धीची, आपली विचार करण्याची क्षमता कमी होती आहे किंवा ती लिटरली ती बुद्धी विचार करेनाशी झालेली आहे आणि बुद्धी नाशात प्रणश्यती. आणि जिथे बुद्धी नाश होतो तिथे आपण असं काहीतरी काम करतो, अशी काहीतरी कृती घडते की आपलं अधःपतन हे निश्चित आहे. आणि म्हणून आपण कुठल्याही इंद्रिय विषयांचा, आसक्तींचा मोहात पडणं, आणि म्हणून श्रेय आणि प्रेया ह्या 2 गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला कायम विचारात घ्यायच्या आहेत. आणि म्हणून पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. पण आसक्ती आणि हरे कृष्णा माताजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. पण जो आसक्ती आणि अनासक्ती या दोन्ही गोष्टींपासून वेगळा आहे किंवा त्यांनी म्हणजे त्या गोष्टींपासून ते दूर आहेत. आणि मग हे जे सगळे नियम जो पाळणारा आहे की ह्या गोष्टी त्यांनी नियंत्रणात ठेवल्या आहेत. आपल्या इंद्रिय आहेत हो, त्यामुळे त्याच्या इच्छा असणारच आहेत, पण त्यांच्यावर नियंत्रण आणणं, त्यांना अंकुश लावणं, हे जो करू शकेल त्या असा जो मनुष्य असेल त्याच्या नक्कीच भगवंताची कृपा प्राप्त होईल, तो नक्कीच भगवंताचा भक्त होईल. कारण की त्याला माहिती आहे माझं ध्येय काय आहे. आणि मग त्या ध्येयासाठी मग त्याचे इंद्रिय जरी अडथळा तयार करत असतील तरी तो ते अडथळा बाजूला सारेल आणि त्याचं ध्येय जे आहे ते साध्य करेल. आणि असा जो आहे तो नक्कीच भगवंताची कृपा प्राप्त करू शकेल, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं की अर्जुनाची जी व्यथा जी आहे, अर्जुनाचे जे प्रश्न जे आहेत, तर एका वाक्यात, एका शब्दात आज भगवंतांनी उत्तर दिलेली आहेत. आपण म्हणतो की नाही, एका वाक्यात, एका शब्दात उत्तर, म्हणजे आज आपल्याला भगवंतांनी मुद्दे मांडलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला स्पष्टीकरण एक एक अध्यायामध्ये मिळणार आहे. मग त्यांनी करुणा सांगितलेली आहे, मग त्यांनी ज्ञान दिलेलं आहे. ज्ञान काय सांगतोय, तू कोणाला मारतो आहे, शस्त्राने कोण छेदलं जाणार आहे. तर ते शरीर जे आहे, जे आज ना उद्या जीर्ण झाल्यावर तो आत्मा, तो शरीराचा त्याग करणार आहे. तर ते शरीर म्हणजे आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आत्मा शाश्वत आहे. आत्म्याला काहीही होत नाही, कोणीही काही करू शकत नाही. मग आनंद नाही. मग आनंद का नाही, तू तू एक क्षत्रिय आहेस आणि त्यामुळे तुझं युद्ध करणं हे तुझं इति कर्तव्य आहे, हे आद्य कर्तव्य आहे. आणि जेव्हा तू ते करशील, म्हणजे काय की एका क्षत्रियाचं कर्म काय आहे, इति कर्तव्य युद्ध करणं. मग युद्धात 2च गोष्टी होतात, एक तर तुम्ही हरतात, म्हणजे एक तर तुम्ही वीरगतीला प्राप्त होतात किंवा तुम्ही जिंकतात. जर तू वीरगती मरण आला तर तुला स्वर्ग मिळणार आहे, आणि जर तू जिंकलास तर तू राजा होशील पृथ्वीचा. त्यामुळे दुःख कशाचं, आनंदच होणार आहे. दोन्ही गोष्टी तुझ्या फायद्याच्या आहेत. पापी प्रतिक्रिया, इथे भगवंत बुद्धियोग सांगत आहेत की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट धर्माच्या रक्षणासाठी करता आहेत, मला स्मरण्यासाठी, माझ्यासाठी करता आहात, मला स्मरून करता आहात भगवंताला, तेव्हा त्याचा दोष लागत नाही. आणि म्हणून ती प्रक्रिया म्हणजे जे धर्मासाठी तू युद्ध करणार असशील तर तुला दोष लागणार नाही. की तुला जो मनामध्ये विचार आहे की हे माझे गुरु आहेत, मला गुरु हत्येचा दोष लागेल की काय, हे माझे ज्येष्ठ आहेत, हे माझे पितामह आहेत, मग त्याचा मला दोष लागेल की का नाही. तू धर्माचं आचरण करतो आहेस, तू माझ्या आज्ञेवरून तू युद्ध करतोयस, तू माझ्या आनंदासाठी करतो आहेस, तर नक्कीच तुला याच्यातून दोष लागणार नाही. आणि मग आता पुढे जो गोंधळ तयार झालेला आहे, मग भगवंत सांगतायत की तुझा जो निश्चय जो आहे तो डळमळीत झालेला आहे. तो एकदा तुझा दृढ निश्चय जो आहे की तो एक काय आहे की परमेश्वराची सेवा करणं, त्याच्यासाठी हे करणं, हे मी युद्ध नाही करत आहे, हे परमेश्वराची कुठेतरी योजना आहे आणि मी फक्त त्याचं पूर्ण करतो आहे, मग त्याचं प्लॅनिंग आहे, माझं इम्प्लिमेंटेशनचं काम आहे, असं कुठेतरी विचार कर आणि मग त्या पद्धतीने तू वाटचाल कर. मग ते सांगता आहेत की सीता धीर मुनी, मग एकीकडे हे पण सांगता आहेत की युद्ध कर, पण दुसरीकडे सांगतात की आपलं मन कसं आपल्याला एकाग्र करायचं आहे. मग ते मन एकाग्र करण्यासाठी ते स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगता आहेत. मग ते कसे असतात की ते सतत भगवंताचं नाव घेत असतात आणि भगवंताचं नाव घेऊन हरे कृष्णाचा म्हणजे भगवंताचा नामजप करून ते आपल्यातली
आध्यात्मिक जी प्रगल्भता आहे, आपल्यातला आध्यात्मिक प्रवास किंवा आध्यात्मिक उन्नती ते साधत आहेत. आणि मग त्यामुळे काय होत आहे, की त्यांची एकाग्रता वाढते आहे. त्यांना आपल्याला काय साध्य करायचं आहे, साध्य त्यांना माहिती आहे आणि त्या पद्धतीने ते वाटचाल करत आहेत. आणि हे कुठेतरी सांगत आहेत. आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मग भगवंत सांगत आहेत, की वर्णसंकर रोखण्यासाठी म्हणजे तुम्ही अं, कुठेही जर मी माझंच जर मी काम केलं नाही, जन्म मृत्यू ह्या चक्रामधून तर अनावश्यक अशी लोकसंख्या वाढेल किंवा आणि मग काय होईल, त्या ग्रहाचं काय होईल, त्या मृत्यूलोकाचं काय होईल, तर त्याचा तू विचार कर. आणि वर्णसंकर होईल असा विचार करू नको. त्याच्यापेक्षा तू जे मिळालेलं राज्य जे आहे तर वर्णाश्रम आणि वर्ण आणि आश्रम हे जे 4 आपण नियम पाळून गेलेले आहेत, तर त्या पद्धतीने तू तुझं राज्य चालव म्हणजे नक्कीच तुला तू असा आदर्श राजा होतील, असं कुठेतरी सांगता आहेत. आणि हे जे एका वाक्यातली जी उत्तरं आहेत, त्याचा आपल्याला विस्तृतपणे अभ्यास पुढच्या अध्यायात करायचा आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.